नमस्कार, मी अक्षय नेरुळकर, मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आणि आज रविवार इलेलं आहे। सकाळी 7 वाजता मी दुकानात म्हणजे मी 7 वाजता उठलेलं आहे सकाळी। आणि त्या अगोदरच ना इकडे बोरिंग चालू होती, वरती बोरिंग खणतात काकांच्या इकडे। तर मी घराकडे गेले, त्यानंतर थोडीशी साफसफाई केली आणि आज काही गेलेलं नाही, त्याच्यामुळे मी दुकानातच होते। बाहेरची कामं आज कुठलीच नव्हती, त्याच्यामुळे बाहेर कुठे गेले नाही मी। तर दुपारपर्यंत बरीचशी कामं केली आणि त्यानंतर म्हटलं आता थोडासा एन्जॉय करू, म्हणजे बाहेर फिरू, कुठेतरी जाऊया आपण। तर तुमका मी दाखवते वरती बोरिंग खणतात ना, तिकडे आपण जाऊया। बोरिंग खणतात कशी ती बघूया। बोरिंगला 70 फुटावर पाणी गावला आणि हे बघा, या गटरात नाही, नवीन खणलेली गटराचं काम चालू आहे बाजारात। त्याच्यात हे किती पाणी वाहता बघा, भरपूर पाणी मिळाला। सकाळीच 70 फुटावर पाणी गावलं असं काका बोललो माका। हे बघा, आणि त्यांच्या मशीनीचा काहीतरी झालेला, पण नंतर ते इले दुपारी आणि मशीन रिपेअर केल्याने आता वाजल्यात 4:30, तरी पण अजून इकडेच। आणि बराचसा प्रचंड पाणी मिळालं इकडे। त्याच्या बाजूकच विहीर होती, त्यामुळे पाणी भरपूर आहे। आता आपण तिकडे बघूया किती पाणी मिळालं आता। इकडे आपला गिरीशचा आणि विकासचा घर हा। ही बाग माडाची बाग आणि पुढे आंब्याची झाडं आहेत। कधी कधी आमची जेव्हा पार्टी असताना तेव्हा आम्ही ह्या घरात पार्टी करतो। या विकासचा आता नवीन बांधलेला घर आहे, विकासचा, गिरीशचा, अविनाशचा। आपल्या समोर दिसतात आणि ही छोटीशी बाग आहे। इकडे पहिली विहीर होती, ती विहीर पण तुमका दाखवते मी। तर हे बघा, त्या दिवशी पण आम्ही इकडेच होतो, पार्टी केलेलं, रात्रीची पार्टी होती। इकडे समोर आपल्या गुरु काका, रामदास काका आणि गिरी बोरिंग कशी खणतात ती बघतात। इकडे बघा,
बघा विहीर होती ना, जुनी विहीर ती इकडे होती खाली. आता ती खूप जुनी झाली आणि आठवण म्हणून ठेवून दिलेली होती ती विहीर. त्याच्या बाजूकच आता ही आपलं बोरिंग खणलेली आहे इकडे. आमच्याकडे काय नाही, सगळं सिस्टम आहे. आमच्याकडे काय नाही, तुमच्याकडे काय नाही. बोरिंग खणून झाली आहे गुरु काकाची आणि आता गाडी बाहेर काढतात. आणि आता आमचा सकाळी काल ठरल्याप्रमाणे तर पार्टीची सोय. आता तिकडे बकरो सुटी करूक जाऊचो. हा इकडे बरात आली, इकडे लग्नाची तयारी कर. हा कोणाची तरी वरात येतात, माका सांगतात लग्नाची तयारी करून. ती कोणाची तरी गाडी येईल इकडनं गेली. नवरा बायको अश्विनी आणि प्रितेश. हा अरे ही गोन्यांची गाडी. गोने आपल्या मजद्यातलीच होते ह्याची. गोने गोने आपले झोरे काका. हा गुरु काकाच्या बागेतले कारागीर आहेत. एकच निष्ठावंत कारागीर आहेत गुरु काकाचे. आणि हे चंदूबाय लादीचं काम घेतात. ते लादीचं काम वगैरे जर आसपास कोणाचं असत तर यांना सांगा, लादीची कामं वगैरे घेतात. कोण माहिती नाही काय कोण नाही आपल्याच वगैरे नाही. तर आता बोरिंग खणून झालेली आहे आणि आता गाडी दोन्हीला जातले आहेत गाडी आहे. आणि त्यानंतर आता आम्ही गुरु काकाच्या बागेत म्हणजे रोजची जी पार्टीचं आपलं ठिकाण आहे तिकडे आम्ही पार्टीची सगळी तयारी करू जातलो. थोड्याच वेळात प्रसाद तिकडे मटण सुटी करता. एक तोच बकऱ्याचं मटण घेऊन येलो. किती किलो आणलेला काय माहीत नाही. तर त्याच्याकडे आता आम्ही जातलो तिकडे थोडीशी मदत करू. रामदास काका पण तिकडे गेलेत. गुरु काका मी आणि गिरीश तिकडे आता जातलो थोड्याच वेळात. आणि रात्रीची आपली पार्टीची सोय करतलो. तर मित्रांनो आम्ही आता भाऊनानांच्या घरी येईल आणि भाऊनाना आपले ओंकार प्रसादिक भजन मंडळाचे बुवा असत. आणि आज त्यांच्याकडे काका आले आहेत. म्हणजे काका तर जुने आपले जेव्हा माझं यूट्यूब चॅनल नव्हतं होते त्याच्या अगोदरपासून काका आपले फॅमिली मेंबरच आहेत. काका खूप वर्षापासून मका ओळखतात. तर आज पूर्ण त्यांची फॅमिली येली आहे इकडे. आपले नाव सांगा तुम्ही. हाय आय एम बिंदिया. सुनील दादा, काका आणि काकी. तर हे सगळे आपल्याकडे इले आहेत. आणि दादा दुपारी संध्याकाळी आलेलात ना, संध्याकाळी स्टुडिओच्या इकडे आलेले माझ्या आणि सांगत होते की व्हिडिओ आपले बघतो. मी स्पेशली काकांका भेटा केलाय पण माका बरीच माहिती मिळाली. म्हणजे यूट्यूबबद्दल आणि मीडियाबद्दल पण बरीचशी माहिती यांच्याकडून मिळाली. सो खूप खूप धन्यवाद, थँक्यू. आणि थोडीशी माहिती तुम्ही सांगा की तुम्ही कुठल्या कंपनी थ्रू, म्हणजे तुमची इन्फॉर्मेशन थोडीशी द्या आम्हाला. ओके, मला मराठी हिंदीमध्ये सांगा, इंग्रजीमध्ये सांगा, कसंही सांगा. ओके, आय वर्क विथ अ मीडिया कंपनी. सो यूट्यूब हे माझं ॲक्च्युली बिझनेसचं हे लाईन येते. तर यूट्यूबमध्ये कसं सबस्क्रायबर वाढवायचं, काय व्हिडिओ बनवायचं, कसं लोकांचं एंगेजमेंट करायचं आणि कसे यूट्यूब प्लॅटफॉर्म तुम्ही पैसे कमवू शकता, हे सगळं जे करायचं असतात ते मी आणि माझं टीम करतात. तो त्याच्याबद्दल अक्षय बरोबर मी बोलत होती. आणि काय पण दुसरं असलं की ऑफकोर्स अक्षय कॅन टेल यू मोर अबाउट इट. फॉर नाव येस, दिस इज व्हॉट आय डू. म्हणजे मला बरीचशी माहिती मिळाली इकडे. अर्धा पाऊण तास तर झालाच असेल नक्की, पण बरीचशी इन्फॉर्मेशन मला अशी मिळाली आहे की जी मला माहीतच नव्हती यूट्यूबबद्दल. आणि त्यांनी लिंक पण पाठवल्यात, 2 लिंक पाठवल्यात मला. ते आता मी घरी जाऊन बघणार आहे, वायफायला कनेक्ट करून मी बघणार आहे. जे माझ्यासाठी जे उपयोगाचे आहेत आणि आपला चॅनल कसा ग्रोथ करायचा याबद्दल पण बरीच इन्फॉर्मेशन मिळाली आहे मला इकडे येऊन. आणि दादा पण आपले रेडिओमध्ये आहेत. कुठलं रेड FM रेडिओमध्ये आहेत दादा. तर त्यांनी पण बरीचशी इन्फॉर्मेशन मला सांगितली जी मला माहीत नव्हती. सो मी आलो, त्याचं काहीतरी चीज झालं असं मला वाटतंय. तर सो खूप खूप धन्यवाद, थँक्यू. तर खूप भरपूर गप्पा झाल्या आणि आता वाजले पण 9:15 वाजलेत. आता मी घरी जाणार आहे. सो आत्ता मी यांचा निरोप घेतोय. सो कधी आलात तर परत आपण नक्की भेटू. आमच्याकडे आता मी जसं तुमच्याकडे आलो तसं तुम्ही पण आमच्याकडे आता यायला पाहिजे. एकदा तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा कधी पण तुम्ही आमच्याकडे एकदा यायला पाहिजे. हो पक्का, नक्की. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. ते माणसं एक आर्टिफिशियल आहे ते बोलतो. तुला ते मछली जल की रानी माहित नसणार. बोल. मछली जल की रानी है. बोला. बोल. मच्छी आहे की मला पण दिसते आहे. मच्छी आहे. मछला गरम गरम आहे. हो, एकदम कडकडी. आणि बाहेर पण फॅमिली बसली आहे आपली, बघूया. तर हे आपलं किचन आहे छोटंसं.
इकडे सगळं जेवण झालेलं आहे. अरे गुरु काका आपला जेवतोय. नमस्कार. इकडे आपली सगळी फॅमिली. आज गुरु काकाच्या फार्म हाऊसवर आमची पार्टी आहे आणि सगळे फॅमिली मधलेच आहेत आमच्या. इकडे थोडासा काळोख आहे त्याच्यामुळे इकडे आपला गणेश भाई, विकास भाई आणि बकरा सुटी करणारा एकमेव कारागीर आपला प्रसाद भाई. मटन करणारे भक्ती कधीला, तू कधीला? होय मी पण आताच बघितलंय. तनुजा काही दिसणार इकडे जा. समजला हा. तनुजाचा डायलॉग होता समजला हा. तर आता आम्ही थोडंसं जेवून घेतो. तर मित्रांनो, जसं आपण एखादी कुठली तरी आपली इच्छा असते आणि त्यासाठी आपण देवाची पूजा आपण करत असतो. आज नेमक्या तसंच झालं आणि देव आपल्याक प्रसन्न होता. जसा होता ना ह्याच आपल्याक आज अनुभव मिळाला. आज म्हणजे माका आज खूप मोठा अनुभव इलो की मी जा यूट्यूबवर बघत होते काहीतरी नवीन शिकण्यासाठी जा मी यूट्यूबवर बघत होते. आज यूट्यूबमध्ये काम करत असलेली व्यक्ती म्हणजे यूट्यूब क्षेत्रात म्हणा किंवा एका मीडियाच्या क्षेत्रात म्हणा काम करणारी व्यक्ती आज माका मिळाली. आणि मी अशी म्हणजे कल्पना पण केलेलं नव्हते की दादा येत माझ्याकडे आणि माका सांगित की माझी म्हणजे तो सहज आपलं नेमकं इलो संध्याकाळी आणि बोललो तुमचे व्हिडिओ चांगले असतात या जे असत आपल्या राकेशच्या घरातलो सुनील दादा. तर मी त्यांच्याकडे गेलोय त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्या मिसेस बरोबर त्यांनी ओळख करून दिल्यानी आणि माका बरीचशी इन्फॉर्मेशन दिल्यानी. एवढी इन्फॉर्मेशन दिल्यानी की खरंच मी म्हणजे अपेक्षा पण केलेलं नाही की भरपूर त्यांनी माका एकदम असे टिप्स वगैरे दिल्यानी आहेत ना. खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट टिप्स दिल्यानी आहेत आणि बऱ्याचसा काय काय त्यांनी नॉलेज माका सांगितल्यानी आहे जा मी माझ्या चॅनलसाठी आता नक्कीच यूज करीन. आणि तर व्हिडिओ तुमका आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.